नमस्कार. पाचव्या सेमिस्टरला तुम्हाला मी भारतीय अर्थशास्त्र सांगितलेलं होतं. सहाव्या सेमिस्टरला सुद्धा मी तुम्हाला भारतीय अर्थशास्त्र सांगेल. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाने सहाव्या सेमिस्टरसाठी BCom 6 सेमला भारतीय अर्थव्यवस्थामध्ये जे काही सिलेबस ज्या पद्धतीने सांगितलेलं आहे त्याच्यावर मी आज परिपूर्णपणे तुम्हाला मी सांगू इच्छितो. पाचव्या सेममध्ये तुमचा परीक्षा अजूनपर्यंत झालेला नाही आहे. होईल, MCQ होईल की ऑफलाईन होईल अजून त्याबाबत कुठलंही डायरेक्शन आलेलं नाही आहे. पण तरी तुम्ही घरीच राहा, शांत अभ्यास करा. आम्ही ज्या काही क्लिप्स पाठवलेल्या आहेत तुमच्या विषयाच्या बाबतीमध्ये त्या विषयाच्या बाबतीमध्ये असणाऱ्या क्लिप्स तुम्ही बघा, अभ्यास करा. तुम्ही तुमचे स्वतःचे कामं करा, मात्र घरीच राहा. पुन्हा कोविड-19नी पुन्हा आपलं रूप दाखवणं चालू केलेलं आहे. त्यामध्ये तुम्ही सुखरूप राहा अशी मी तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि सहाव्या सेमिस्टरचा भारतीय अर्थशास्त्र काय समाविष्ट करण्यात आलेला आहे त्यामध्ये चर्चा करतो. युनिट 1 मध्ये भारतीय शेती हा मुख्य टॉपिक आहे ना. तसंही भारत देश हा शेतीप्रधान किंवा कृषीप्रधान देश आहे म्हणून असं आपण मानलं जातं. भारतातील जवळपास 80% लोक हे शेती करतात आणि 20% लोक त्या उत्पादित झालेल्या याच्यावर व्यवसाय करतात. उद्योगधंद्यामध्ये 20% लोक त्याच्यावर करतात, बरोबर. तर मग याच्यामध्ये आपल्याला काय काय बघायचं आहे, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला त्यात बघायचं आहे की जी काही भारताची पीक रचना कशी असेल किंवा त्याच्यासाठी निर्धारित केलेले घटक कोणते असतील यावर आपल्याला चर्चा करायची आहे. त्याच्यानंतर जे काही भूधारक होतं ज्याला आपण जमीनविषयक सुधारणा ज्याला म्हणतो, लँड रिफॉर्म्स है ना, बरोबर आहे ना. तर जे जमीनविषयक सुधारणा ज्या ज्या काही होत्या त्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. भारतातील शेती म्हणू किंवा सहकारी शेती, त्याचप्रमाणे शेतमालाचं जे काही विपणन आहे म्हणजे मार्केटिंग कशाप्रमाणे केलं जातं, सहकारी शेती कशी राहील व त्याच्यावरचे शेतमालाचं विपणन कशा पद्धतीने केलं जाईल यावर सुद्धा आपल्याला चर्चा करायची आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जवळपास एक 4 ते 5 वर्षापासून तुम्ही बघत असाल की हरित क्रांती झाली है ना. अजूनही हरियाणाच्या बॉर्डरवर खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी आंदोलन करत आहेत. आता मला एक नाही अजूनपर्यंत कळालं की जर का भारतातील एखाद्या व्यक्तीला असं वाटते की माझा खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रॉफिट होत आहे, नफा होत आहे, तर तेव्हा तो नक्कीच त्या नफ्याला ऍक्सेप्ट करेल. आणि जेव्हा तो नफा होत नाही तेव्हा तो त्याला काय करेल, अपोज करेल. सर्वसाधारण आहे है ना. आपण समजा लहानच्या लेकराला समजा चॉकलेट देतो म्हटलं, तू जवळ आहे आणि तो जवळ आल्यानंतर समजा आपण त्याला चॉकलेट दिलं नाही तो लगेच निघून जाईल है ना. म्हणजे लहानचा लेकरू सुद्धा आपला स्वतःचा प्रॉफिट त्याच्यामध्ये बघतो. तर ही जी हरित क्रांती आहे यामध्ये आपल्याला खूप काही शिकायचं आहे. ते सुद्धा मी तुम्हाला त्यावेळेला सांगेल. त्याच्यानंतर आपल्याला या ज्या भारतीय शेतीमध्ये आपल्याला पुन्हा त्यात शिकायचं आहे शेतीची उत्पादकता कमी असण्याची कारणं कोणती है ना, की असं कुठले कारण आहेत की ज्या कारणाने आपली शेती खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपण करू शकत नाही, त्यातले काय असं असेल कारण असेल आणि त्याच्यावरचे जे काही रेमेडीज असतील, उपाय असतील त्याच्यावर सुद्धा आपण चर्चा करूया. शेतमजूर शिवाय होत नाही. आमच्या विदर्भामध्ये किंवा वर्धा जिल्ह्यामध्ये कापूस वेचायला लोक मिळत नाही है ना, बरोबर आहे ना. तर कापूस वेचायला लोक मिळत नाही त्या कारणाने मी असा शब्द काय झाला की मजूर नाही मिळत. शेतीकडे सध्या भारतीय शेती म्हणून किंवा भारतातील शेती म्हणून याकडे खूप मोठ्या प्रमाणामध्ये दुर्लक्ष होत आहे है ना, बरोबर आहे ना. आणि मजुराला वाटते की काय शेतीमध्ये जाऊन काम करायचं आहे ना. शिकलेला आहे माणूस आणि शेतीमध्ये जाऊन काम करणं हे त्याला अपमानास्पद असं वाटतं. म्हणून शेतमजूर हा भारतातील शेतकरी आणि त्याच्यातला तो जो शेतमजूर आहे त्यावर आपण सुद्धा चर्चा करू नंतर. कृषी वित्ताचं जे काही स्त्रोत आहे, सोर्सेस ऑफ द ॲग्रिकल्चर फायनान्सेस है ना, ज्या काही ॲग्रिकल्चर बँक्स आहेत त्या बँक्स कशा पद्धतीने आपल्याला फायनान्स देतं किंवा वित्त देतं तर त्याच्यावर सुद्धा आपल्याला चर्चा करायची आहे. वित्तीय समावेशन ज्याला आपण म्हणू, फायनान्शियल इन्क्लुजन्स ज्याला आपण म्हणतो है ना, बरोबर आहे ना. वित्तीय समावेशन यावर सुद्धा आपण या कृषी वित्ताच्या स्त्रोतासोबतच आपण त्याच्याशी चर्चा करू. भारतातील शेतमालाच्या किमतीबाबतच्या ज्या काही धोरण आहेत, ज्या काही पॉलिसीज आहेत, आपण मागच्या वेळेला पंचवार्षिक योजना शिकलो ना, त्याच्यामध्ये ज्या काही शेतमालाच्या किमतीच्या बाबतीमध्ये पहिल्या पंचवार्षिक योजनेमध्ये 6व्यामध्ये 7व्यामध्ये 8व्यामध्ये 9व्यामध्ये आणि नंतर जे काही नीती आयोग आलं, नीती आयोगाने शेतमालाच्या किमतीच्या बाबतीतलं जे काही धोरण त्यांनी समाविष्ट केलं होतं त्यावर आपण खूप मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा केली.
पाचव्या युनिट्समध्ये. तुम्ही किती त्यात ते बघितलं, किती त्याचं आकलन केलं याच्याविषयी मला काही कल्पना नाही आहे, परंतु पुन्हा मी नव्याने तुम्हाला या चॅप्टरमध्ये सांगेल की शेतमालाच्या किमतीबाबतच्या ज्या काही धोरण आहे त्या धोरणावर आपण विस्तृत चर्चा करू. कृषी अर्थसहाय्य किंवा कृषी अनुदाने हे सुद्धा आपल्याला या भारतीय शेतीमध्ये बघायचं आहे. त्याचप्रमाणे पिकाचा विमा व पशुचा विमा हे नवीन कन्सेप्ट नाही आहे, जुनीच कन्सेप्ट आहे. तर यावर आपण बघूया की इन्शुरन्स कोणाला दिला जातं आणि इन्शुरन्स कोणाला दिला जात नाही. पण पशुचा विमा मात्र नक्कीच होता आहे ना. मागच्या रविवारी एक नवीन गोष्ट माहीत झाली की जे काही दुकानं असतात, भाजीपाल्याची जी दुकानं असतात, वर्धेमध्ये आग लागली आणि ते सगळं भस्म झालेलं. बरोबर, भस्म झाल्यानंतर मी सहज माझ्या मित्राला विचारलं की याचा इन्शुरन्स असतो का, आहे ना. तर त्यांनी मला एका मिनिटामध्ये सांगितलं की कुठल्याही भाजीपाल्यावाल्यांचा इन्शुरन्स नसतो. पहा, है ना. फक्त कोविड-19 मार्च 16, 2019 पासून फक्त मेडिकलचे दुकानं आणि भाजी, बरोबर, याच्यावर सगळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये सूट होती आणि त्या भाजीला इन्शुरन्स नाही आहे, भाजी विक्रेत्याला इन्शुरन्स नाही आहे. पर्सनल इन्शुरन्स आहे, पण भाजीचं जे काही दुकान असेल, तुम्ही किती ते सुशोभित केलेलं असेल, त्याला इन्शुरन्स नाही आहे. म्हणजे मॉलमध्ये ज्या काही भाजीपाल्याचे जे काही दुकानं असतील त्याला इन्शुरन्स नाही आहे. पण त्यांनी कसं करून घेतलं असेल, आता ते तिथे आग लागली त्या कारणाने मी उत्सुकतेपुढे ते विचारलं आणि नंतर मी त्या मॉलवाल्यांच्यासाठी थोडंसं डिस्कशन्स केलं, त्याच्यावर बघितलं तर त्यांनी मला हे सांगितलं की मॉलचं जे काही कन्स्ट्रक्शन आहे त्यावर इन्शुरन्स आहे, पण भाजीपाल्यावर इन्शुरन्स नाही. तर या सगळ्या नवीन गोष्टी आपल्याला शिकायच्या आहेत, पिकाचा विमा आणि पशुचा विमा यामध्ये. त्यानंतर युनिट 2 मध्ये भारतीय उद्योग यावर आपल्याला चर्चा करायची आहे की जे काही 1991चं जे काही औद्योगिक धोरण होतं त्या औद्योगिक धोरणावर आपल्याला विस्तृत चर्चा करायची आहे. त्यामध्ये आपल्याला लघु व कुटीर उद्योग, त्याचप्रमाणे भारताच्या औद्योगिकीकरणामध्ये सार्वजनिक क्षेत्रातील जे काही उद्योगांची ज्या काही भूमिका राहिल्या, जे काही त्यांचा रोल राहिला त्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. त्याचप्रमाणे सार्वजनिक क्षेत्रामधील जे काही उद्योगांचं ज्या पद्धतीने खाजगीकरण झालं, अजूनही आपल्या भारतामध्ये खाजगीकरण होते आहे, तर ते कशा पद्धतीने, कोणत्या पद्धतीने, किती प्रॉफिटमध्ये घेऊन जाणार त्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. त्याचप्रमाणे खाजगी क्षेत्रामधील ज्या काही उद्योगांच्या ज्या काही भूमिका आहेत, त्यांच्या ज्या काही समस्या आहेत किंवा त्याच्यावर ज्या काही उपाय आपण ठरवले गेले आहेत त्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यात आपल्याला निर्गुंतवणुकीचे जे काही धोरण असेल, पॉलिसी ऑफ द डिसइन्व्हेस्टमेंट जे काही असेल त्यावर आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये समजून घ्यायचं आहे. कारण काय की निर्गुंतवणुकीचे जे काही धोरण आहे हे आपल्या जीवनामध्ये समोर जाऊन, समजा तुम्ही कुठला एखादी उद्योग सुरू करत असाल तर फायनान्स मिळाल्यानंतर याला आपण कशा पद्धतीने त्याचं आपण इन्व्हेस्टमेंट करून त्याचा आपण जास्तीत जास्त उपयोग करता येईल, त्या कारणाने हे खूप महत्त्वाचं आहे. मग सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भारतातील औद्योगिकरण जे आजारपण झालेलं आहे ते काय आहे, कसं आहे, कशा पद्धतीने आहे, आणि त्याचप्रमाणे भारतातील कामगारांची जी काही चळवळ आहे, संघटनाची जी काही चळवळ आहे, यावर सुद्धा आपल्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये अभ्यास करायचा आहे. त्यानंतर आपण बघूया की युनिट 3 मध्ये आहे ना, बरोबर, युनिट 3 मध्ये आपल्याला बघायचं आहे, बरोबर. त्याच्यामध्ये आपल्याला हे बघायचं आहे की भारतीय सेवा क्षेत्र काय, ज्याला आपण सर्व्हिसेस म्हणतो, है ना, बरोबर आहे ना. मग भारतातील सेवा कशा आहेत किंवा भारतातील सेवा क्षेत्र कशा आहेत ते बघूया आपण. त्याच्यामध्ये कसं असेल की आपण काय शिकायचं आहे ना, ग्रोथ, ज्याला आपण म्हणून वाढ म्हणतो, आहे ना. मग भारतातील सेवा क्षेत्राची वाढ आणि विकास कसा झाला यावर आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा करायची आहे, बरोबर आहे. आणि त्याचप्रमाणे भारतातील सूचना प्रौद्योगिकीकरण प्रेरित जे सेवा उद्योग आहेत ते सुद्धा हे बघायचे आहेत. म्हणजे फक्त युनिट 3 मध्ये 2 वर आपल्याला अभ्यास करायचा आहे. जरी सोपी असेल तरी थोडंसं लेंथी आहे, लॉंग आहे, पण आपण त्याच्यामध्ये, आणि सोपी आहे, असं काही भारतीय अर्थव्यवस्था आपण लहानपणापासून बघत आलेलो आहे ना, अन्न वस्त्र निवारा, तर इतकं असं काही कठीण नाही आहे. म्हणजेच काय झालं, आपल्याला तिसऱ्या युनिटमध्ये काय काय बघायचं आहे, ग्रोथ ऑफ द सर्व्हिस सेक्टर इन इंडिया ॲज वेल ॲज इंडियाज IT अँड ITS इंडस्ट्रीज यावर आपल्याला बघायचं आहे. पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला मी की भारतात सेवा क्षेत्राची वाढ व विकास कसा झाला यावर चर्चा करायची आहे. आणि त्याचप्रमाणे भारतातील सूचना प्रौद्योगिकी प्रेरित सेवा उद्योग यावर सुद्धा बघायचं आहे. महत्त्वाचा युनिट आहे.
त्यानंतर चौथ्या युनिट्समध्ये आधीच्या याच्यामध्ये होतं की भारताचा विदेशी व्यापार काय असणार, पण ते आता डिलीट केल्या गेलेलं आहे, हे लक्षात ठेवा. आणि त्याच्याऐवजी आपल्याला ठेवलं आहे की भारतीय आर्थिक विचारवंताचं जे काही योगदान आहे ते योगदान कशा पद्धतीने राहील यावर आपल्याला चर्चा करायची आहे. आता त्याच्यामध्ये जे काही भारतीय आर्थिक विकासाच्या विचारवंताचं जे काही योगदान आहे, विचारकांचे जे काही योगदान आहे, त्यामध्ये सर्वात प्रथम आपल्याला महात्मा गांधी यांचा विचाराविषयी आपल्याला समजून घ्यायचा आहे. म्हणजे त्यांचे जे काही आर्थिक विचार जे होते त्या आर्थिक विचारावर आपल्याला बघायचं आहे. त्यानंतर गांधीजीच्या आर्थिक याची जी काही मूलतत्वे होते, मूलभूत तत्वे जे होते त्यावर आपल्याला समजून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे गांधीजीचे आर्थिक विचार काय होते त्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. आणि विश्वस्त कल्पनेचं जे काही स्वरूप जे होतं, महात्मा गांधी असे म्हणायचे की खेळातून शहराकडे जाण्यापेक्षा शहरातून खेळाकडे या, तुम्ही तुमच्या जीवनाचा रस बघा, है ना, बरोबर आहे ना. तर हे विश्वस्त रचना किंवा स्वदेशी नमुना याविषयी आपल्याला ते बघायचं आहे. त्याचप्रमाणे वर्तमान आर्थिक परिस्थितीमध्ये गांधीजींच्या विचाराचा जो काही संबंध होता, रिलेशन्स जे काही होते त्यावर सुद्धा आपल्याला चर्चा करायची आहे. आणि त्याच्यानंतर गांधीजींच्या विचारांचं जे काही मूल्यमापन आहे त्या मूल्यमापनाच्या विषयी आपल्याला समजून घ्यायचं आहे. त्यानंतर दुसरे जे विचारवंत आहेत ते आहेत पंडित दीनदयाळ उपाध्याय. तर यांच्या जे काही मानववादाची जी काही संकल्पना पंडित दीनदयाळ उपाध्यायांनी जी काही केली ती आर्थिक विकासाच्या बाबतीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. म्हणजे मानववाद कसा असायला पाहिजे, ज्याला आपण म्हणतो की इंटिग्रल ह्युमॅनिटीज, बरोबर. तर तो मानववाद कसा असायला पाहिजे याविषयी आपल्याला चर्चा करायची आहे. त्याचप्रमाणे आपला देश व आपली परिस्थिती काय आहे यावर आपल्याला चर्चा करायची आहे. आदर्शाचा संघर्ष कशा पद्धतीचा राहील, भारतीय संस्कृती कशी होती ज्याला आपण एकात्मवादी असं म्हणतो, तर ते सुद्धा आपल्याला बघायचं आहे. त्याच्यानंतर व्यक्तीच्या सुखाचा विचार हा पंडित दीनदयाळ उपाध्याय यांनी केलेला. तर त्याच्यावर काय असेल की व्यक्तीचा सुखाचा विचार करत असताना आपल्याला काय करायला पाहिजे, अर्थाद्वारे अनर्थ होण्याची शक्यता कशा पद्धतीने झाली त्यावर सुद्धा आपल्याला अभ्यास करायचा आहे. त्याचप्रमाणे एकात्म मानववाद आणि भारताची जी काही आर्थिक नीती होती, बरोबर, त्यावर सुद्धा आपल्याला चर्चा करायची आहे. आणि याच चॅप्टरमध्ये आपल्याला त्यांच्या विचाराशी समबाह्य असलेलं पश्चिमात्य अर्थव्यवस्था यावर सुद्धा बघायचं आहे. त्यानंतर तिसरे जे अर्थशास्त्री आहेत ते आहेत डॉक्टर बी आर आंबेडकर. तुम्हाला कल्पनाच आहे की रिझर्व्ह बँकेची स्थापना ज्यांनी केली, बरोबर. त्याचप्रमाणे द प्रॉब्लेम ऑफ द रुपी हा जगमाख्यात पुस्तक हे त्यांनी जे लिहिलं, बरोबर. हे आपल्याला यांच्याविषयी जे काही अभ्यास करायचा तर त्याच्यामध्ये जे काही आर्थिक विचार जे होते किंवा शेती सुधारणा संबंधीचे जे काही विचार होते, त्याचप्रमाणे भारतीय रुपयाचा प्रश्न ज्याला आपण ज्याला आपण इंडियन करन्सी ऑफ दी प्रॉब्लेम्स जे म्हणतो ना, ते सुद्धा आपल्याला बघायचं आहे. त्याचप्रमाणे उद्योगांचे राष्ट्रीयकरण कशा पद्धतीने झालं त्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. त्याचप्रमाणे भारतीय ज्या काही स्त्रियांची जी काही आर्थिक उन्नती झाली ती कशा पद्धतीने राहील यावर आपल्याला याच्यामध्ये चर्चा करायची आहे. त्याचप्रमाणे भारतातील आर्थिक विकासातील जी काही संख्यात्मक यंत्रणेची जी काही निर्मिती झाली ती सुद्धा आपल्याला याच्यामध्ये चर्चा करायची आहे. म्हणजे एकंदरीत चांगले विचारवंत आपल्याला दिलेले आहेत आणि त्या विचारवंतांनी त्यावेळेस त्यांच्याशी समलोकितमध्ये जे काही होतं ते सुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये बघायचं आहे. त्यानंतर चौथे जे विचारवंत आहेत ते चौथे विचारवंत आहेत डॉक्टर राममोहन लोहिया, बरोबर. तर राममोहन लोहिया यांच्या याच्यामध्ये जे सिद्धांत त्यांनी जे काही सांगितले त्या सिद्धांतामध्ये महत्तम सुलभ समानता जी काही आहे ते आपल्याला बघायचं आहे. त्याच्यामध्ये सामाजिक स्वामित्व कशा पद्धतीने त्यांनी इंट्रोड्यूस केलं ते सुद्धा आपल्याला बघायचं आहे. त्याचप्रमाणे लहान एकक तंत्रज्ञान हा सगळ्यात मोठा कन्सेप्ट त्यांनी त्यावेळेस ठेवलेला. त्याचप्रमाणे जे काही योग्य राहणीमान राहील त्याचा दर्जा कशा पद्धतीने असेल, बरोबर. म्हणजे छोट्या छोट्या लोकांसाठी सुद्धा त्यांनी त्यावेळेला तो जो काही विचार केला त्या विचाराशी आपल्याला सहमत होऊन त्यांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. व्यक्ती स्वातंत्र्य काय होतं, त्याचप्रमाणे नियोजन कशा पद्धतीने करावं लागेल, लिंग भिन्नता काय राहील किंवा अन्नधान्य तुटवड्यावर जे काही उपाय आपल्याला करायचे आहेत ते कशा पद्धतीने करायचे असेल हे सगळं आपल्याला याच्यामध्ये शिकायचं आहे. त्याचप्रमाणे विकेंद्रीकरण, लढाई तयारी रद्द करणे, शिक्षण आणि समाजवाद या सगळ्या गोष्टी डॉक्टर राममोहन लोहिया यांनी मांडलेल्या यावर आपल्याला विस्तृत प्रकारे चर्चा करायची आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला असं वाटतंय की जे थर्ड इयरला गेलेले आहेत विद्यार्थी त्यांनी आतापर्यंत युनिव्हर्सिटीची फक्त एक परीक्षा दिली जी ऑफलाईन होती. तर मला असं वाटतं की तुम्ही फक्त
सेमिस्टर 1 हा ऑफलाईन पेपर दिलेला आहे. बाकी आता पाहतो जे काही ज्या काही तुमच्या परीक्षा झाल्या त्या सगळ्या ऑनलाईन झालेल्या आहेत. बरोबर. ज्या पद्धतीने तुम्ही बीकॉम पार्ट 1चं फर्स्ट सेम तुम्ही दिलेलं ऑफलाईनमध्ये, तर जो पेपर पॅटर्न होता तसाच पेपर पॅटर्न राहील. जर तुमचा ऑफलाईन समजा परीक्षा झाली 6व्या सत्राची, ऑफलाईन समजा परीक्षा झाली तर तुमचा पेपर पॅटर्न कसा राहील की युनिट 1 मधनं क्वेश्चन 1A, B और C 8 मार्काचे 2 प्रश्न आणि 16 मार्काचा एक प्रश्न. बरोबर. म्हणजे एकंदरीत काय झालं की युनिट 1 हा प्रश्न पहिला सांभाळेल. त्याचप्रमाणे युनिट 2 जो आहे, युनिट 2 हा प्रश्न क्रमांक 2 सांभाळेल म्हणजे राहील. बरोबर. तर प्रश्न क्रमांक 2A, B किंवा C 8 मार्क आणि 16 मार्क. युनिट 3 मध्ये सुद्धा तसंच आहे. युनिट 3 हा तिसऱ्या प्रश्नाशी संबंधित राहील ऑफलाईन परीक्षेमध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की प्रश्न क्रमांक 3A, प्रश्न क्रमांक 3B किंवा प्रश्न क्रमांक 3C. बरोबर. आणि युनिट 4 मध्ये काय राहणार, हे विचारवंताचं जे काय राहील त्याच्यावर राहील प्रश्न चौथा A, B और C 8 आणि 16. मग तुम्हाला असं वाटेल की मग प्रश्न 5व्या मध्ये काय राहील, तर युनिट 1 वर प्रश्न विचारला जाईल A मध्ये, युनिट B वर विचारला जाईल प्रश्न, युनिट 2 वर विचारला जाईल B प्रश्न, युनिट 3 वर C प्रश्न आणि युनिट 4 वर D प्रश्न. अशा पद्धतीने टोटल 80 मार्काचा पेपर तुमचा राहील आणि प्रत्येक प्रश्न हा ऑप्शन्समध्ये राहील, परंतु प्रश्न 5वा हा ऑप्शन्समध्ये राहणार नाही. म्हणजे पहिला प्रश्न, दुसरा प्रश्न, तिसरा प्रश्न आणि चौथा प्रश्न हे ऑप्शन्स असेल तुम्हाला, पण 5व्या प्रश्नामध्ये ऑप्शन्स राहणार नाही. अशा पद्धतीने राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर युनिव्हर्सिटीने हा जो भारतीय अर्थव्यवस्था हा जो काही सिलेबस फ्रेम केलेला आहे आणि प्रश्नपत्रिका फ्रेम केलेला आहे, पण अजूनपर्यंत कुठलंही असं आलेलं नाही आहे की तुमची परीक्षा ऑफलाईन होईल की ऑनलाईन होईल. समजा ऑनलाईन झाली तर MCQ येतील, ऑफलाईन राहील तर तुम्हाला अशा पद्धतीने पेपर सोडवावा लागेल. धन्यवाद.